नमस्कार, मी शोभना मचाडो. वसई किचनमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आज आपण बनवूया अतिशय पौष्टिक आणि सहज बनवता येईल असा आणि सर्वांना आवडणारा पालकचा सूप. पालक सूप बनविण्यासाठी लागणारे साहित्य: दूध, कांदा, बारीक चिरलेला पालक, कॉर्नफ्लोअर, बटर, मीठ, लसूण आणि काळी मिरी पावडर. आमच्या रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवर लॉग इन करून वसई किचन असं टाईप करा, म्हणजे वसई किचनच्या सर्व रेसिपीज तुम्हाला तेथे मिळतील. रेसिपीजच्या व्हिडिओच्या खाली दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला बेल आयकन दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे वसई किचनच्या रेसिपीज तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि हो, वसई किचनला एकदाच सबस्क्राईब करा. पण मीडियम गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात आपण बटर घेऊया आणि तो मेल्ट करून घेऊया. बटर चांगला मेल्ट झालेला आहे. आपण त्यात बारीक चिरलेला लसूण घालूया आणि चांगला परतून घेऊया, म्हणजे त्याचा चांगला स्वाद येतो. लसूण चांगला परतलेला आहे. कांदा घालूया आणि तो सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. हे चांगलं परतलेलं आहे. त्यात आपण चिरलेला पालक घालूया. पालक प्रथम स्वच्छ धुवून त्यानंतर तो चिरून घेतलेला आहे. चांगलं परतून घेऊया. झाकण देऊन 4-5 मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊया. 3-4 मिनिटांसाठी आपण पालक शिजवून घेतलेला आहे. पालक पण सगळं कमी झालेलं आहे. त्याचं कच्चे पण जाण्यासाठी फक्त शिजवायचं आहे. गॅस बंद करूया. आता हा पालक थंड झालेला आहे. आपण ग्राइंड करण्यासाठी मिक्सरमध्ये घेऊया. आपण मिक्सरच्या भांड्यात हा पालक घातलेला आहे. त्यात थोडं पाणी घेऊया आणि हे ग्राइंड करून घेऊया. पालक ग्राइंड केलेला आहे. सुंदर हिरवा रंग आलेला आहे. पुन्हा एकदा आपण कढई गॅसवर ठेवूया. मीडियम गॅस ठेवूया आणि त्यात थोडासा बटर घेऊया. बटर मेल्ट झाल्यावर त्यात आपण थोडासा कॉर्नफ्लोअर घेऊया आणि तो चांगला परतून घेऊया. कॉर्नफ्लोअर आपण परतलेला आहे. आता आपण ही प्युरी कढईमध्ये घेऊया. प्युरी जाड आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि ते सुद्धा ह्यात घालूया. पालक प्युरीमध्ये अजून थोडं पाणी घातलेलं आहे. आता आपण मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि गॅस फास्ट ठेवूया. पालक सूपला चांगली उकळी येत आहे. त्यात आपण 1 चमचा दूध घालूया. मिक्स करून घेऊया. आता काळी मिरी पावडर टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. पालक सूपला चांगली उकळी आलेली आहे. आपला सूप रेडी होत आहे. व्यवस्थित उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करूया. आपल्या सूपला सुंदर रंग आलेला आहे. ह्यामध्ये मी क्रीम किंवा कोणतेही मसाले वापरलेले नाही आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हिरवागार असा सूप बनवलेला आहे. ह्या पद्धतीने बनवा आणि आपल्या मुलांना जरूर द्या. कृपया हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.